इथे आता साखरेचे अनारसे सुरुवातीला मी बनवणार आहे. तर हा गोळा एकदम असा हाताने मऊ करून घ्यायचा आहे आणि खूप जर घट्ट वाटलं पीठ तर थोडंसं अर्धा चमचा असं दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. पण मी आता सुरुवातीला दूध न घालताच बनवणार आहे. जर नाही झाले तरच थोडा दुधाचा वापर इथे मी करणार आहे. तर आता हा एक गोळा आधी घ्यायचा आहे आणि हाताने चांगला असा दाबून असा व्यवस्थित गोळा असा करायचा आहे. आणि इथे या वाटीमध्ये मी खसखस घेतलेली आहे. त्या खसखसीमध्ये हा उंडा असा ठेवलेला आहे आणि ह्या दोन बोटांनी हे गोल गोल असं फिरवायचं आहे किंवा तुम्ही हातानेही दाबून त्याची पुरी बनवू शकता. या प्रकारे सर्व हे अनारसे करायचे आहेत. एकदम करून ठेवायचे नाहीत. 2-4 असे करायचे आणि मग तळून घ्यायचे आहेत. नाहीतर मग ते सगळे जर करून ठेवले तर खाली चिकटूही शकतात. त्याच्यामुळे 2-2 असे अनारसे हे करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे या प्रकारे सर्व अनारसे हे बनवायचे आहेत. हाताला थोडंसं तेलही लावायचं आहे, कारण मग ते हाताला चिकटत नाही. जरा चिकटपीठ असतं त्यामुळे हाताला ते चिकटू शकतं. हे पहा, या प्रकारे हातानेही तुम्ही बोटांनी हे असं पातळ करू शकता. आणि ही खसखस अशी पोळपाटावर टाकून घ्यायची आहे आणि हे असं गोल फिरवायचं आहे. या प्रकारेही तुम्ही हे अनारसे बनवू शकता. हे पहा, आता हे 2 केले आहेत तर हे आता तळून घेणार आहे. आता हे तेल जास्ती तापलेलं नाही आहे, म्हणजे जास्त तापलेलं पण नाही आणि जादा कोमट पण नाही आहे. तर हा अनारसा यामध्ये मी सुरुवातीला टाकणार आहे. पहा, मी या अनारसेला अजिबात हलवलेलं नाही आहे. आता हळूहळू हे गरम तेल यावर असं घालायचं आहे, म्हणजे अनारसा हा व्यवस्थित फुगला जातो आणि त्याला जाळीही छान पडते. मी आता अनारसेचं हे पीठ कालच बनवलं होतं. ते जर 2-3 दिवसांनी जर अनारसे त्याचे बनवले तर अजून त्याला छान जाळी पडते. हे पहा तुम्ही, गॅस हा बारीकच आहे. आणि जर सुरुवातीला टाकल्या जर तुम्ही हे तेल त्यावर असं टाकत गेलात तर अनारसा हा तेलामध्ये विरघळू शकतो. त्यामुळे सुरुवातीला लगेच तेल टाकायची गरज नसते, ही नंतर टाकायची गरज आहे. ज्यावेळेस अनारसा हा फुलून वरती येतो त्यावेळेस. हे पहा, एकदम छान असे हे अनारसे होतात. नक्की करून पहा तुम्ही. आणि साध्या रेशनिंग तांदळाचे हे अनारसे मी बनवलेले आहेत. आता याचा साखरेचे असल्यामुळे याचा जास्त लाल कलर होऊ द्यायचा नाही आहे. आता हे साईडला असा अनारसा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातलं तेल हे हळूहळू खाली येतं, निथळतं. आता दुसरा अनारसा हा घालून घ्यायचा आहे. त्याला लगेच तेल नाही टाकायचं वरनं. आता हे चांगलं निथळून झाल्यावर हा अनारसा काढून घेते. हे पहा, किती छान अशी ही जाळी आलेली आहे त्याला आणि खूप मऊ आणि खुसखुशीत होतात. जर हे साखरेचं हे प्रमाण जर तुम्ही वापरलं तर तुमचे अजिबात बिघडणार नाहीत. हे पहा, आता दुसरा अनारसा हा आता थोडासा फुलून वरती आलेला आहे. आता मध्ये हे तेल टाकायचं आहे गरम, म्हणजे त्याला छान अशी जाळी पडते. अनारसे तळण्यासाठी तेल हे एकदम थोडं टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे. जास्त जर टाकलं तर अनारसा हा खाली तेलामध्ये बसतो. त्यामुळे थोडंसंच तेल याला वापरायचं आहे, जास्त तेल नाही वापरायचं. दुसराही अनारसा हा तळून झालेला आहे. याच प्रकारे सर्व अनारसे हे तळून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित त्यातलं तेल हे निथळून घ्यायचं आहे. बाहेर काढल्यानंतरही डिशमध्ये ते उभेच ठेवायचे आहे, म्हणजे खाली असं
तेल याचं निथळून निघतं चांगलं. हे पहा, मागून पण किती छान कलर आलेला आहे. जर तुम्ही गॅस बारीक करून जर हे अनारसे तळले तर अजिबात अनारसे हे बिघडत नाही. हे पहा, हे पहा. आता हा जो अनारसा आहे त्याला मी टाकल्या असं तेल लगेच टाकत गेले तर लगेच साईडनी असा विरघळायला लागलेला आहे. हे पहा, त्यामुळे अनारसाला सुरुवातीला अजिबात तेल वरती टाकायचं नाही आहे. फुगून वरती आल्यानंतर मग हळूहळू हे तेल टाकायचं आहे. आता गुळाचे अनारसे तुम्हाला बनवून दाखवते. आता हे कालच पीठ करून ठेवलं होतं, पण माझ्याकडून थोडंसं जरा पातळ पीठ झालेलं आहे. त्याच्यामुळे याचा आकार जरा थोडासा वाकडा तिकडे येऊ शकतो, कारण थोडंसं पातळ पीठ झालं की त्याचा आकार हा गोल येत नाही. थोडंसं हाताला तेल लावणार आहे, म्हणजे जरा चिकटणार नाहीत. आता हे बोटानेच असं फिरवणार आहे. हे पहा, या प्रकारे आता मला एकच करून घ्यावं लागणार, कारण ते थोडंसं पातळ झाल्यामुळं त्याचा आकार खूपच बिघडेल. हे पहा, एकदम त्याला जाळी अशी खूप छान आलेली आहे. हे पहा, असा वरती आल्यानंतर यावर आता तेल टाकायचं आहे. तुम्ही गुळाचं माप हे निम्म्याला निम्मं न घेता, समजा 4 वाट्या जर पीठ असेल तर 1.25-2 वाटी हा गूळ त्याला वापरू शकता. किंवा अनारसे करताना जर पुरीसारखेच नुसते फुगले किंवा जाळी पडली नाही तर थोडासा गूळ त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. माझं थोडंसं पातळ पीठ झालेलं आहे, पण ते तेलामध्ये विरघळत नाही आहे, त्याच्यामुळे थोडेसे मी आता जाड धरलेले आहेत ते जरा. अनारसे करताना किंवा तळताना अजिबात घाई करायची नसते, नाहीतर मग बिघडू शकतात. ते एकदम शांततेत करावं लागतं. हे पहा, इथे दोन्ही प्रकारचे अनारसे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. हे साखरेचे अनारसे आहेत आणि हे गुळाचे आहेत. गुळाचे थोडासा आकार माझा बिघडलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही, पण जाळी त्याला खूप छान पडलेली आहे. एकदम मस्त असे झालेले आहेत. आणि हे साखरेचे आहे. साखरेचे एकदम छान लागतात, बत्ताशासारखेच साखरेचे होतात. थोडे ते पण करता येऊ शकतात आणि काही गुळाचेही करू शकतो. एकदम छान असे आणि कुरकुरीत असे मस्त होतात. हे पहा, आवाज त्याचा किती छान येतो आहे. पहा, आजपर्यंत खूप छान होतात हे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.